भक्ती गुजराती आत्महत्येची राज्य महिला आयोगानं दखल घेतली आहे। रुपाली चाकणकरांनी नाशिक पोलिसांची भेट घेतली। आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केलेली होती आणि त्यानंतर आता आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन सुद्धा मिळालंय। सासरच्या जाचाला कंटाळून भक्ती गुजरातीची आत्महत्या झालेली होती। भक्ती गुजराती आत्महत्येची राज्य महिला आयोगानं दखल घेतलेली आहे। रुपाली चाकणकरांनी नाशिक पोलिसांची भेट घेतली आहे। आरोपींवर कठोर कारवाई करू असं आश्वासन पोलिसांनी त्यांना दिलेलं आहे। पोलिसांनी देखील अतिशय तत्परतेने गुन्हा नोंद केलेला आहे। या गुन्ह्यातले तिन्ही आरोपी अटकेमध्ये आहेत आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये ही चार्जशीट दाखल होईल। म्हणजे चार्जशीटचं पूर्ण काम हे होत आलेलं आहे। अजून 3 ते 4 दिवसामध्ये ही चार्जशीट दाखल केली जाईल आणि आरोपींवरती कडक कारवाई होईल।